Hello everyone, welcome one and all. I am Assistant Professor Jadhav S.J, Department of Commerce, Sri Pancham Khemraj Mahavidyalay, Sawantwadi. Today we are going to learn aspects of investment accounting, CUM interest. This part we already studied in our last part. CUM interest means including interest. It is also called with interest. CUM interest price covers cost of investment and interest accrued up to the date of purchase. Okay, CUM interest means CUM interest price consists of cost of investment and outstanding amount of interest which is payable to the seller. Next important concept is the X interest. X interest, EX. X interest means excluding interest, without interest. X interest price covers only the cost of investments. Okay, X interest price covers only the cost of investment, and the buyer is liable to pay additional amount as interest accrued up to the date of purchase of investment. X interest price means it cover only cost of the investment, and accrued interest, outstanding interest up to the date of purchase of investment is payable to the seller. This is the important part that is known as the procedure of calculation of cost and accrued interest. Procedure of calculation of cost and accrued interest. Step number 1 is calculate the period between the date of last interest paid and the date of purchase of securities. Calculate date of last interest. Calculate the period between the date of last interest paid and the date of purchase of securities. म्हणजे काय असतं बघा. फॉर एक्झाम्पल हाफ इयरली इंटरेस्ट पेएबलच्या डेट आहेत आपल्याकडे. फॉर एक्झाम्पल 30 जून अँड 31 डिसेंबर. आणि आपण एखादी सिक्युरिटीज समजा 1 एप्रिलला कॅल्क्युलेट केलेली. बघा, इंटरेस्ट पेड करण्याच्या पेएबलच्या 2 डेट आहेत, 31 डिसेंबर अँड 30 जून. 30 जून आणि 31 डिसेंबर. आणि आपण एखादी सिक्युरिटी काय केली, 1 एप्रिलला परचेस केली. तर लास्ट डेट ऑफ इंटरेस्ट पेड म्हणजे काय, 31 डिसेंबरला इंटरेस्ट पेड केलेलं आहे. तर ड्युरेशन कॅल्क्युलेट करायचं. बघा, 31 डिसेंबरला पेड केलं म्हणजे 31 डिसेंबर येणार नाहीये. 1 जानेवारी एप्रिल पर्यंत किती येणार बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 3 मंथ. तर या पद्धतीनं काय करायचं, कॅल्क्युलेट द पिरियड बिटवीन द डेट ऑफ लास्ट इंटरेस्ट पेड अँड द डेट ऑफ परचेस ऑफ इन्व्हेस्टमेंट. लास्ट इंटरेस्ट पेड डेट इज 31 डिसेंबर अँड परचेस डेट ऑफ सिक्युरिटी इज 1 एप्रिल. आणि या दोन्हीतला पिरियड किती आहे, 3 मंथ. ओके. सेकंड, कॅल्क्युलेट अक्रूड इंटरेस्ट बाय. अक्रूड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करायचा, अँड अक्रूड इंटरेस्ट इज इक्वल टू AI. AI मीन्स अक्रूड इंटरेस्ट इज इक्वल टू रेट ऑफ इंटरेस्ट इन टू पिरियड. पिरियड ऑलवेज कॅल्क्युलेट मंथमध्ये केला जातो. रेट ऑफ इंटरेस्ट इन टू पिरियड मंथ्स डिवायडेड बाय 12 इंटू फेस व्हॅल्यू ऑफ सिक्युरिटीज परचेस्ड. फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहे, लिहून ठेवायचं आहे. accrued interest is equal to rate of interest into period divided by 12 months into face value of securities purchased. बघा, मगाचंच एक्झाम्पल घेऊया. आपण 1 एप्रिलला काय झालं, एक 1 लाख फेस व्हॅल्यूची सिक्युरिटीज परचेस केली आणि इंटरेस्ट रेट 10% आहे. बघा, 31 डिसेंबरला ऑलरेडी इंटरेस्ट दिलेला आहे आणि आपण 1 एप्रिलला सिक्युरिटीज परचेस केलेले. तर त्याच्यावरती अक्रूड इंटरेस्ट किती आहे ते कॅल्क्युलेट करायचं. कसं काढणार बघा, फेस व्हॅल्यू ऑफ सिक्युरिटीज परचेस्ड इज ₹1 लाख. 1 लाख इंटू 10% इज द इंटरेस्ट रेट. समजूया आपण डिबेंचर परचेस केलेले. 1 लाख इंटू 10% मीन्स 1 इयरचे किती येणार, 10,000. आणि 3 मंथचा आपला अक्रूड पिरियड आहे, तर
3 मंथचे इंटरेस्ट किती येणार 2500. बघा 1 लाख इंटू 8% इज इक्वल टू 10,000 इंटरेस्ट फॉर 1 year. आउट ऑफ दॅट अक्रूड पिरियड इज 3 month. 3 month मीन्स जानेवारी फेब्रुवारी मार्च. कारण 31 डिसेंबरला इंटरेस्ट पे केलेलं आहे आपण. 30 सिक्युरिटीज 1 एप्रिलला परचेस केलेले आहे. 3 month आउटस्टँडिंग पिरियड. 2500 is the amount of accrued interest. Okay, and here one important point is interest is always calculated on face value of securities. Interest or dividend. कारण आपल्या टॉपिक मध्ये आपण कव्हर काय करणार आहे बघा, इक्विटी शेअर्स, इन्व्हेस्टमेंट कुठली फक्त आपल्याला स्टडी करायचे. इन्व्हेस्टमेंट इन इक्विटी शेअर, इन्व्हेस्टमेंट इन प्रेफरन्स शेअर्स, इन्व्हेस्टमेंट इन डिबेंचर अँड इन्व्हेस्टमेंट इन बॉन्ड्स. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला ऑलरेडी शिकवताना स्टडी करताना सांगितलेलं आहे बघा, इक्विटी शेअर्सना डिव्हिडंड हा फ्लेक्झिबल रेटनी मिळत असतो. प्रेफरन्स शेअर्सचा डिव्हिडंड हा फिक्स्ड रेटनी असतो. डिबेंचर आणि तुमच्या बॉन्ड्सना इंटरेस्ट पे केला जातो आणि त्याचं पर्सेंटेज हे ऑलवेज फिक्स असतं. ठीक आहे, तर इंटरेस्ट अँड डिव्हिडंड इज ऑलवेज कॅल्क्युलेटेड ऑन फेस व्हॅल्यू ऑर नॉमिनल व्हॅल्यू ऑफ सिक्युरिटीज. हे ऑलवेज लक्षात ठेवायचं. अँड थर्ड स्टेप इज द फाइंड आउट द कॉस्ट बाय. कॉस्ट कशी फाइंड आउट करायची बघा, कम इंटरेस्ट प्राइस असेल, एक्स इंटरेस्ट प्राइस असेल तर आता बघा, कॉस्ट इज इक्वल टू कम इंटरेस्ट प्राइस इंटू सिक्युरिटीज परचेस मायनस ॲक्रूड इंटरेस्ट. बघा कॉस्ट कम इंटरेस्ट प्राइसचं जर ट्रान्झॅक्शन असेल तर काय करायचं बघा, आता इथं परचेस फेस व्हॅल्यू होते. ओके, परचेस प्राइस समजा इथं आपण एक 1,02,500 असते. फेस व्हॅल्यू 1 लाख अँड परचेस प्राइस इज 1,02,500. तर 1,02,500 जर कम इंटरेस्टचं जर ट्रान्झॅक्शन असेल म्हणजे त्या ट्रान्झॅक्शनमध्ये त्या परचेस प्राइसमध्ये इंटरेस्ट इन्क्लूड आहे. ओके, तर इंटरेस्ट इन्क्लूड असेल तर काय करणार आपण, इंटरेस्ट लेस करणार आणि आपली काय करणार, कॉस्ट कन्सिडर करणार. मग बघा 1,02,500 लेस अमाऊंट ऑफ इंटरेस्ट दॅट इज द कम इंटरेस्ट 2,500 आणि कॉस्ट येणार आपली 1 लाख रुपीज. ठीक आहे ना. तर दिस इज द प्रोसिजर ऑफ कॅल्क्युलेशन ऑफ कॉस्ट अँड ॲक्रूड इंटरेस्ट. याच्यावरती काय करा, थोडंसं वर्क करा, तुम्हाला हा पार्ट पण समजून जाईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट अकाउंट इज द इन्व्हेस्टमेंट अकाउंट, जे आपल्याला या मॉड्यूलमध्ये प्रिपेअर करायचं असतं. इन्व्हेस्टमेंट अकाउंट, अकाउंट म्हटलं की डेबिट क्रेडिट. अँड फॉर प्रिपरेशन ऑफ इन्व्हेस्टमेंट अकाउंट दिस इज द इम्पॉर्टंट columns. First is the particulars column, second is the nominal value or face value rupees, next is the income rupees. Income means in case of shares इथं आपण काय लिहिणार, डिव्हिडंड. अँड इन केस ऑफ डिबेंचर अँड बॉन्ड्स आपण इथं काय लिहिणार, इंटरेस्ट. दॅट इज इन्कम रिटर्न. ओके, अँड लास्ट कॉलम इज द कॉस्ट रुपीज. सेम कॉलम क्रेडिटला असतात, पर्टिक्युलर्स, नॉमिनल व्हॅल्यू और फेस व्हॅल्यू रुपीज. नेक्स्ट इज द इथं चुकून NV लिहिलेलं आहे तर ते तुम्ही व्यवस्थित करा. इन्कम रुपीज मीन्स डिव्हिडंड स्लॅश इंटरेस्ट अँड लास्ट इज द कॉस्ट कॉलम. ओके, तर हा आपला इन्व्हेस्टमेंट अकाउंटचा काय आहे, प्रोफॉर्मा आहे. प्रोफॉर्मा बिलकुल विसरायचा नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, ऑलवेज एक्सपेन्सेस आपण डेबिटला रेकॉर्ड करत असतो आणि आपले इन्कम काय करत असतो, क्रेडिटला रेकॉर्ड करतो. जर प्रॉफिट असेल तर तो डेबिटला असतो कारण तो P&Lच्या क्रेडिटला असतो म्हणून तो अकाउंटच्या डेबिटला असतो. आणि लॉस हा P&L अकाउंटच्या डेबिटला असतो म्हणून तो त्या रिस्पेक्टिव्ह अकाउंटच्या कुठे असतो, क्रेडिटला असतो. हा टॉपिक आपल्याला इन्व्हेस्टमेंट अकाउंटिंग टॉपिक परफेक्ट येण्यासाठी आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते ती परचेस आणि सेलचं ट्रान्झॅक्शन आपल्याला रेकॉर्ड करता आलं पाहिजे. बघा परचेस आणि सेलचं ट्रान्झॅक्शन कसं रेकॉर्ड करायचं. इन्व्हेस्टमेंट आपल्या कुठच्या हेडिंगच्या टाइप्स ऑफ अकाउंटमध्ये जातं, रिअल. आणि रिअलचं रूल काय आहे बघा, डेबिट व्हॉट कम्स इन, जे आपल्याकडे जातं त्याला डेबिट द्या. मग इन्व्हेस्टमेंट कधी डेबिट होणार, जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट परचेस करणार तेव्हा ती डेबिट होणार. आणि इन्व्हेस्टमेंट कधी क्रेडिट होणार, रिअल अकाउंट आहे, क्रेडिट व्हॉट गोज आउट. आपल्याकडून जेव्हा इन्व्हेस्टमेंट जाणार तेव्हा ती इन्व्हेस्टमेंट क्रेडिट होणार. म्हणजे सेल केल्यानंतर इन्व्हेस्टमेंट क्रेडिट होणार आणि परचेस केल्यानंतर इन्व्हेस्टमेंट डेबिट होणार. फॉर एक्झाम्पल परचेस ऑफ इन्व्हेस्टमेंट बघा, सिम्पल ट्रान्झॅक्शन विदाउट कन्सिडरेशन ऑफ इंटरेस्ट, whether that
ट्रान्झॅक्शन इज कम इंटरेस्ट और एक्स इंटरेस्ट हे कन्सिडर करण्याच्या ऐवजी काय करतोय आपण फक्त इन्व्हेस्टमेंट ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड करतोय, परचेस ऑफ इन्व्हेस्टमेंट. ओके, आता कंपनी आहे इन्व्हेस्टमेंट परचेस करतोय म्हटल्यानंतर थ्रू बँक अकाउंट ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे इथं कॅश कधीही वर्डिंग यूज नाही करायचं, ऑलवेज बँक. बघा इन्व्हेस्टमेंट परचेस केलं, बँक दोन टाईप ऑफ अकाउंट आले याच्यामध्ये. फर्स्ट काय आलं इन्व्हेस्टमेंट, सेकंड बँक. दोन्ही कुठच्या टाईप ऑफ अकाउंटमध्ये जातात तर बघा पर्सनल, रिअल, नॉमिनल 3 आहेत आपल्याकडे टाईप ऑफ अकाउंट. त्याच्यामध्ये रिअलमध्ये जातं. तर रिअलचं रूल काय आहे, डेबिट हॉट कम्स इन. जे आपल्याकडे आलं त्याला डेबिट द्या, क्रेडिट हॉट गोज आउट. जे आपल्याकडून गेलं त्याला क्रेडिट द्या. मग आपल्याकडे काय आलं परचेस ऑफ इन्व्हेस्टमेंटमध्ये, आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट आली. म्हणजे आपण जर्नल एंट्री काय करणार बघा, इन्व्हेस्टमेंट अकाउंट डेबिट टू, आपल्याकडून काय गेलं बँक अकाउंट टू बँक अकाउंट. ओके, खूप सिंपल ट्रान्झॅक्शन आहेत आणि आपल्याला ती समजली पाहिजेत. बघा इन्व्हेस्टमेंट अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट अकाउंटच्या डेबिटला इथे ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड होणार, टू बँक अकाउंट परचेसेस आपण ब्रॅकेटमध्ये लिहिलेले. जी काय नॉमिनल व्हॅल्यू असेल ती इथे लिहायची, जे काय क्रूड इंटरेस्ट असेल ती इथे जाणार आणि त्याची कॉस्ट कुठे जाणार लास्ट कॉलममध्ये. ठीक आहे, आता इथं डेबिटला टू बॅलन्स ब्रॉट डाऊन काय आहे बघा, इन्व्हेस्टमेंट असेट आहे आणि असेटचं ओपनिंग बॅलन्स ऑलवेज काय असतं डेबिट असतं. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट अकाउंटच्या डेबिटला टू बॅलन्स ब्रॉट डाऊन. ओके, इन्व्हेस्टमेंट असेट आहे आणि असेटचं ओपनिंग बॅलन्स ऑलवेज डेबिट असतो, त्याच्यामुळे टू बॅलन्स ब्रॉट डाऊन. त्याची नॉमिनल व्हॅल्यू काय असेल, इंटरेस्ट काय असेल किंवा डिव्हिडंड काय असेल आणि ते कॉस्ट आपण रेकॉर्ड करणार. ठीक आहे, आता सेलचं ट्रान्झॅक्शन बघूया. इन्व्हेस्टमेंट सेल केले, सेम अकाउंट आहेत दोन, इन्व्हेस्टमेंट आणि बँक. बघा या ठिकाणी दोन्हीला रिअल अकाउंटचे रूल अप्लाय होतात. डेबिट हॉट कम्स इन अँड क्रेडिट हॉट गोज आउट. असेट सेल केली, इन्व्हेस्टमेंट सेल केली, आपल्याकडून इन्व्हेस्टमेंट जाणार आहे आणि बँक आपल्याकडे येणार आहे. बघा सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट सिंपल ट्रान्झॅक्शन आपण घेतलेलं आहे. काय होणार, आपल्याकडे बँक येणार आणि आपल्याकडून इन्व्हेस्टमेंट जाणार. त्याच्यामुळे जर्नल एंट्री काय होणार बघा, बँक अकाउंट डेबिट हॉट कम्स इन. जे आपल्याकडे येतं त्याला डेबिट द्या. आपल्याकडे बँक अकाउंट आलं, बँक अकाउंटमध्ये आपल्या कॅश बॅलन्स इन्क्रीज होणार आहे, दॅट्स वाय बँक अकाउंट डेबिट टू इन्व्हेस्टमेंट अकाउंट. इन्व्हेस्टमेंट आपल्याकडून जाणार म्हणून इन्व्हेस्टमेंट अकाउंटच्या क्रेडिटला बाय बँक अकाउंट. नॉमिनल व्हॅल्यू कॉलममध्ये जाणार, इन्कम जो काय असेल तो सेकंड कॉलममध्ये आणि त्याची कॉस्ट लास्ट कॉलममध्ये. ठीक आहे ना, आणि ब्रॅकेटमध्ये लिहिलं आपण सेल. आणि बघा आफ्टर सेलिंग ऑफ इन्व्हेस्टमेंट आपला इन्कम होणार आहे म्हणून तो क्रेडिटला असतो. आफ्टर परचेस ऑफ इन्व्हेस्टमेंट आपला एक्सपेन्सेस होणार आहे, त्याच्यामुळे तो डेबिटला असतो. ठीक आहे, आता समजा आपण इन्व्हेस्टमेंट सेल केली. फॉर एक्झाम्पल कॉस्ट ऑफ इन्व्हेस्टमेंट इज ₹1 lakh अँड दिस इन्व्हेस्टमेंट वी सेल इन मार्केट फॉर ₹1,10,000. बघा 1 लाखाची इन्व्हेस्टमेंट ज्याची कॉस्ट 1 लाख आहे ती आपण मार्केटमध्ये 1,10,000ला सेल केली, म्हणजे आपला ₹10,000चा प्रॉफिट झाला. त्याच्यामुळे नॉमिनल व्हॅल्यूमध्ये इथे काय जाणार, या ठिकाणी आपलं सेल ट्रान्झॅक्शन आहे ते 1 लाख असेल आणि ती इन्व्हेस्टमेंट आपली 1,10,000ला आपण सेल केली, आपला प्रॉफिट झाला 10,000. लक्षात ठेवा कुठचाही प्रॉफिट असू दे, इन्व्हेस्टमेंट सेल केल्यानंतर प्रॉफिट किंवा लॉस हा ऑलवेज काय होत असतो, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला ट्रान्सफर होत असतो. प्रॉफिट हा P&L अकाउंटच्या क्रेडिटला जातो, त्याच्यामुळे तो इन्व्हेस्टमेंट अकाउंटच्या डेबिटला जातो आणि त्याची जर्नल एंट्री काय असते, इन्व्हेस्टमेंट अकाउंट डेबिट टू P&L अकाउंट. आणि इथं ब्रॅकेटमध्ये आपण प्रॉफिट लिहिलं आणि ते आपण कॉस्ट कॉलममध्ये या ठिकाणी रेकॉर्ड करणार. ठीक आहे, समजा लॉस झाला, सेम एक्झाम्पल रिव्हर्स घ्या. इफ कॉस्ट ऑफ इन्व्हेस्टमेंट इज ₹1 lakh अँड दिस इन्व्हेस्टमेंट वी सेल इन मार्केट फॉर ₹90,000. कॉस्टपेक्षा आपण कमी किमतीला इन्व्हेस्टमेंट आपली सेल झाली, 1 lakhची 90,000ला सेल केली, आपला लॉस झाला 10,000 आणि लॉस हा ऑलवेज P&L अकाउंटच्या डेबिटला असतो, त्याच्यामुळे तो इन्व्हेस्टमेंट अकाउंटच्या क्रेडिटला आणि त्याची जर्नल एंट्री असणार प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट टू इन्व्हेस्टमेंट. बघा इन्व्हेस्टमेंटच्या क्रेडिटला बाय P&L अकाउंट, या ठिकाणी आपण त्याची अमाऊंट रेकॉर्ड केली आणि P&L अकाउंटच्या डेबिटला बघा आपण लिहित होतो टू लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट P&L अकाउंटच्या डेबिटला, आणि P&L अकाउंटच्या क्रेडिटला आपण काय लिहितो, बाय प्रॉफिट ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट. ओके,
तर ते जातं P&L अकाउंटच्या क्रेडिटला प्रॉफिट, म्हणून तो इन्व्हेस्टमेंट अकाउंटच्या डेबिटला दिसतो. आणि लॉस हा P&L अकाउंटच्या डेबिटला दिसतो, म्हणून तो इन्व्हेस्टमेंट अकाउंटच्या क्रेडिटला दिसतो. कारण ह्या जर्नल एंट्रीज आपण अकॉर्डिंग टू ड्युअल आस्पेक्ट कॉन्सेप्ट रेकॉर्डिंग करतो, जो आपण FY मध्ये आणि 12th मध्ये पण तुम्ही स्टडी केलेला आहे. ठीक आहे.